वाह, घर हे घर असतं नाही का रे? मग तुम्ही फाईव्ह स्टार हॉटेल मध्ये राहा, नाहीतर अजून कुठे? खरा आराम आपल्या घरातच मिळतो. किती दिवसानंतर आपण घरात आलो, मस्त वाटतंय. संजना, इथे आलो खरं, पण आई आप्पा माझ्याशी बोलत नाही आहेत का? अनएक्सपेक्टेड नाही आहे ते. आता तुला काय वाटतं, आई आप्पा तुझ्यासाठी रेड कार्पेट घालणार आहेत? या सगळ्यात नको अडकून, आणि इमोशन्स मध्ये तर येऊच नकोस अजिबात. आपण काय प्लॅन केलाय आठवतंय ना? अगं हो, पण एका घरात राहून एकमेकांशी बोलायचं नाही, खूप त्रासदायक आहे हे. इग्नोर कर त्यांना, इग्नोर. हे बघ, आपल्याला त्या भोसले बिल्डरला पैसे परत करायचे. ते जर आपण केले नाहीत ना, तर तो आपल्याला जगू देणार नाही. आपल्याकडे एकतर नोकरी नाही आहे, पैसे नाही, रेंटवर सुद्धा आपण कुठे राहू शकत. हे घर आहे तर आपल्या डोक्यावर निदान छप्पर तरी. इथे आपल्याला कोणीही खायला प्यायला अडवणार नाही. प्लीज थोडं ऍडजस्ट कर. सध्या तरी आपल्याला इथून हलता येणार नाही. आणि तसंही आपण कुठे यांच्याबरोबरचे रिलेशन सुधारायला आलो, तिथे आपल्याला आपल्या गरजा भागवायच्या. दॅट्स इट. यू आर राईट, यू आर ॲब्सोल्युटली राईट. काही काळ तरी आपल्याला यांच्याशी जमून घ्यावंच लागणार आहे. एक मिनिट, आपण इथे कुणाशीही जमून घ्यायला आलेलो नाही होत अनिरुद्ध. इथे राहण्यामागचा गोल आपला क्लिअर आहे, अरुंधतीचा बदला. करेक्ट. हो, तिच्यामुळे आपल्यावर ही वेळ आलेली आहे. काही झालं तरी तिला सोडायचं नाही. अरुंधती इथे शिफ्ट झाली, आणि जोपर्यंत ती इथे आहे तोपर्यंत सगळेच तिच्या तालावर नाचणार. सो सगळ्यात आधी आपल्याला अरुंधतीला या घरातून हकलून द्यावं लागणार. एकदा का ती गेली ना, की तिच्या पाठोपाठ यश, आरोही, अनघा हे सुद्धा जातील. ईशा आणि अभिला आपल्याबरोबर राहण्यासाठी तोंडच नाही. त्याने आधीच आपल्याला चीट केलंय. सो तेही गेल्यानंतर हे सगळं आपलंच आहे. राईट, सगळं आपलंच आहे, आपलं आणि आई अप्पांचं. हा, अरे असं काय करतोय? सगळे गेल्यानंतर आई अप्पा आपल्याबरोबर राहणार आहेत का? नाही संजना, आई अप्पा आपल्याला सोडून कुठेही जाणार नाही आहे, ते आपल्या बरोबरच राहणार. ओके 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 ओके, पण त्याआधी आपल्याला अरुंधतीला या घरातून बाहेर काढावं लागेल ना. हो, ते तर करावंच लागणार आहे. आज तिच्यामुळे लोक आपल्याकडे गुन्हेगार असल्यासारखं बघताय. आज कॉलनीतनं येताना बघितलंस ना, लहानपणापासून ओळखतो मी त्यांना. त्यांच्या दृष्टीने मी वाईट ठरलोय आणि ती चांगली वाटायला लागली आहे त्यांना. तिला सिंपथी मिळते आणि आपण विलन ठरलोय. संजना, मी तिला सोडणार नाहीये. तू बघच मी कसा धडा शिकवतो तिला. ये हुई ना बात, आता कसं मस्त वाटतंय तुझ्याकडे बघून. पण लिसन, त्याआधी ना आपण काहीतरी खाऊन घेऊया, जाम भूक लागली प्लीज. हो, खूप दिवसांनी घरचं जेवायला मिळणार आहे. मी खूप मिस करत होतो घरचं जेवण. चल. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. एक गोष्ट लक्षात ठेव, कोणी काहीही बोल तरी लक्ष द्यायचं नाही. आपल्याला या घरात राहायचं असेल तर निर्लज्ज होऊन राहावं लागणार. कोणी आपल्याशी चांगलं बोलेल, चांगलं वागेल याची अपेक्षा ठेवू नकोस. समजलं? समजलं. चल आता. कशाला आले ते इकडे? दिवाळीचा सगळा मूडच घालवला. मला माहितीये हे सगळं ते मुद्दाम करतायत. त्यांना आपण आनंदात असलेलं बघवतच नाही. यश, अरे ठीक आहे ना, हे बघ आपल्याला आधीपासून माहित होतं ना, बेल मिळाली की ते इकडेच येणार होते. मग आता का चिडचिड करतोयस? आणि मग राग येणार नाही का? हे आले ना की सगळ्याचीच वाट लागते. सुखाने धड स्वतःही जगत नाही आणि आपल्यालाही जगू देत नाही. यांचं इंटेन्शन एकच आहे आप्पा, आपल्याला त्रास देणं. हे बघ यश, ते काय मला माहित नाही, पण एवढं मात्र नक्की आहे की त्यांच्याकडे पैसे नाहीत, त्यांच्याकडे नोकरी नाही, राहायला जागा सुद्धा नाही. त्यामुळे समृद्धी ही अशी एकमेव जागा आहे की जिथे त्यांच्या सगळ्या गरजा भागतील. त्यांच्याकडे दुसरा पर्यायच नाही, त्यामुळे ते दोघं इथं आलेत. आप्पा काहीही करून ना यांना घराबाहेर काढलं पाहिजे. त्यांना बघितलं तरी माझ्या डोक्यात तिडीक जाते. यश शांत,